Audio Jungle. Audio Jungle. हां बोला आता. आदरणीय गायकवाड सरांच्या या कवितेवर एक म्हणजे कसं आहे, आपण एवढ्या कविता ऐकतो, मन मुराद इथे होतो, पण टाळ्या थोड्याशा कमी वाटतात. टाळी जास्त वाढली पाहिजे, याकरता मला शेर म्हणायचं आहे. बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिना दिल के कोई दिल वाला हो नहीं सकता. वाह क्या बात है. बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिना दिल के कोई दिल वाला हो नहीं सकता. जो ना बजाए ताली कलाकारों के लिए, वो इस कार्यक्रम का दीवाना हो नहीं सकता, वो इस कार्यक्रम का दीवाना हो नहीं सकता. वाह वाह क्या बात. बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह आयोजित तुझ्या प्रेमापोटी या कार्यक्रमात आलेल्या सर्व कवींचे सर्वप्रथम मी स्वागत करते आणि देवेंद्र गावंडे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. आदरणीय पारसकरजी, खोचरे सरजी, रेखाताई, मनीषाताई यांनी खूप सुंदर प्रेमावरती कविता सादर केल्या आणि जबरदस्त लिखाण, जबरदस्त सादरीकरण आणि त्याच तोडीचं आदरणीय गायकवाड सर, बिराजदारताई छानपैकी सवाल जवाब करत आहेत. सवाल जवाब ऐकतच राहावंसं वाटते आणि गायकवाड सरांचा आवाज पण सुंदर आहे. एक वेळा सरांच्या आवाजासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. सज्जन हो, प्रत्येकजण प्रेम करत आहे. आदरणीय पारसकरजींनी सांगितलं मी शेती मातीवर प्रेम करतो, सरांनी सांगितलं मी मानवावर प्रेम करतो, रेखाताईंनी सांगितलं मी सृष्टीवर प्रेम करते, मी देवी देवतावर प्रेम करते, निसर्गावर प्रेम करते. मनीषाताईंनी पण प्रेमाची व्याख्या चांगली छान मांडली आणि आपले सर पण प्रेम करायला लागले आजकाल. मला वाटते आजपासूनच सुरुवात केली. ठीक आहे, असो तर हां जुलैमध्ये नाही सर, कदाचित एक महिना झाला असेल. 1 महिना सुरू झाला. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक, होऊन जाऊ दे. बरं ठीक आहे, पण आई वडिलावर पण प्रेम करा. मी आपणासमोर एक माझी स्वरचित कविता सादर करत आहे. सर्वांनी ज्येष्ठांसाठी कविता सादर केल्या, मी लहान बालकांची कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचा शीर्षक आहे वालदिवस. आले साले पोल आले, आले साले पोल आले, माझा वालदिवस कोलायले. आले साले पोल आले, माझा वालदिवस कोलायले. काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले. आले साले पोल आले, माझा वाढदिवस कोलायले. आले साले पोल आले, माझा वाढदिवस कोलायले. काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले. आले साले पोल आले, माझा वाढदिवस कोलायले. आले साले पोल आले. आई सकाळी उतली, माझी अंघोळ घातली, नवीन कपडे घालून देव पूजा घातली. ओ आई सकाळी उतली, माझी अंघोळ घातली, नवीन कपडे घालून देव पूजा घातली. फोन करून आईनं मावशीला सांगिले. आले साले पोल आले,
माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलाले आई बाबाला म्हणाली माझी झाली तो आली घ्या तुम्ही आवलून केक कापायची येल झाली हो आई बाबाला म्हणाली झाली माझी तो आली घ्या तुम्ही आवलून केक कापायची येल झाली होईन येलेवल बाबानं कपले इस्तलीला दिले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले बाबाच्या बहिणीनं डोलीस भाली आणला नाही घालू दिला आईनं डोलीस लपून ठेवला हो बाबाच्या बहिणीनं डोलीस भाली आणला नाही घालू दिला आईनं डोलीस लपून ठेवला मावशीचे बेचव कपले पण जबली न घातले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले ताई मावशी आजीनं मला अक्षवण केले देईन मामानं छान गाणं गायले हो ताई मावशी आजीनं मला अक्षवण केले देईन मामानं छान गाणं गायले नाही केक दिला त्यांना मामा उपाशीच गेले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले आले साले पोल आले माझा वाढदिवस कलायले धन्यवाद धन्यवाद वाढदिवस आला म्हणलं की पोरांना खूप खुशी होती आणि आनंदाने नाचतात म्हणूनच म्हणते जीवन एक संगीत है उसे गुनगुनाते रहिए जीवन एक संगीत है उसे गुनगुनाते रहिए हालात चाहे जैसे भी हो हालात चाहे जैसे भी हो उसे हमेशा मुस्कुराते रहिए वैसे हमेशा मुस्कुराते ही रहिए तसंच पुढील कवी माणिकराव पारसकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. धन्यवाद. आदरणीय माझा वर्गमित्र देवेंद्र गावंडे यांनी लहान मुलाची मिमिक्री करून एक कविता गायली. त्याबद्दल खरोखर एक स्वतःची ओळख कशी निर्माण केल्या जाते हे देवेंद्रकडे कला आहे. आणि त्या देवेंद्रबद्दल मला म्हणायचं आहे यूं ही नहीं हमारे जज्बे दुनिया में दस्तूर हुए है यूं ही नहीं हमारे जज्बे दुनिया में दस्तूर हुए है मिटा लिया है हमने खुद को तब जाकर देवेंद्र गावंडे मशहूर हुए है. वाह वाह क्या बात है. यानंतर खरं तर मी कवी नाही आहे नवोदित कवी आहे. मी एक आजच्या चालू परिस्थितीची कविता लिहिलेली आहे. त्यातही थोडीशी विदर्भीय भाषा आहे जी आज मुलांचे लग्न होत नाही मुलांची समस्या निर्माण झालेली आहे याच्यावर मी कवित्व तयार केलेलं आहे आणि आपण ते ऐकावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आजची परिस्थिती काय सांगू राजा आजची परिस्थिती काय सांगू राजा पोराचा बाप वन हिंडे आणि पोरीचा बाप तो हवेतच उडे. पोराचा बाप वन हिंडे आणि पोरीचा बाप तो हवेतच उडे. पोराचा बाप हात जोडून फिरे महापोट्ट लग्नाचं सांगा ना पोरगी कुठे. पोराचा बाप हात जोडून फिरे महापोट्ट लग्नाचं सांगा ना पोरगी कुठे. आणि पोरीचा बाप म्हणे हाय माई छोकरी तुझ्या पोट्ट्याला हाय काय नोकरी. पोराचा बाप वन हिंडेन पुरीचा बाप तर
हवेतच उडे. वा. पोट्याले नाही नोकरी त्याले नाही छोकरी, मग गाईच्या सांडावणी गावात वनवन फिरे. मग गाईच्या सांडावणी गावात वनवन फिरे. आणि अशोकाच्या झाडावानी फळना फूल, अशोकाच्या झाडावानी फळना फूल. पण पोट्याचं लगीनच नाही झालं, कुठून बायकोन मूल. अशोकाच्या झाडावानी वनवन फुले, झाडावानी फळानं फुल, आणि पोट्याचं लगीनच नाही झालं, कुठून बायको आणि मूल. पुरीचा बाप वनवन हिंडे आणि पुरीचा बाप तो हवेतच उडे. पोट्याचा बाप पूर्वी जणू गाडीत फिरे. पोट्याचा बाप जणू पूर्वी गाडीत भूर फिरे, आणि पुरीचा बाप आता विमानातच फिरे. वराडी भाषा आहे का? पोट्याचा बाप जणू भूर गाडीत फिरे, आणि पुरीचा बाप आज जणू विमानातच फिरे. जशी करणी तशी भरणी पोट्याच्या नशिबी आली. पूर्व डोंबळं पोट्ट म्हणे गोरी बायको पाहिजे. पूर्वी डोंबळं पोट्ट म्हणे गोरी बायको पाहिजे, आज गोरं पोट्ट म्हणते मला कोणती बी चालते. पुरीचा बाप वनवन हिंडे आणि पुराचा बाप वनवन हिंडे, आणि पुराचा बाप तो हवेतच उडे. निवळ नोकरी पैसा पाहून शेवटचं कळव आहे आणि तिच्यावर थोडंसं प्रबोधन आहे. निवळ नोकरी पैसा पाहून सोयरीक नका करू. देवेंद्र गावंडे. निवळ नोकरी पैसा पाहून सोयरीक नका करू, गुणवान पोरापुरीचं शुभमंगल करू. शेतकरी अन व्यसनमुक्त पोट्याची कदर तुम्ही करा, व्यसन अन कामचुकार पोट्याची टाळाटाळ करा. माया कवितेचा वराडी फटका, माया कवितेचा वराडी फटका, हात जोडतो पोट्टे हो, सोडून द्या दारू अन मटका, सोडून द्या दारू अन मटका. आजची परिस्थिती काय सांगू राजा, पोराचा बाप वनवन हिंडे आणि पुरीचा बाप तो हवेतच उडे, आणि पुरीचा बाप तो हवेतच उडे. खरंय, पुरीचा बाप तर हवेत उडणारच बरं का सर. ते कारण लहानपणापासून ते वयात येजेपर्यंत तिला आईवडिलांनी सांभाळलेलं असतं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं. म्हणूनच म्हणते बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय. मुलीच्या जरा डोळ्यात पाणी दिसलं तर ते कोपऱ्यात जाऊन रडतो ढसाढसा, कोपऱ्यात जाऊन रडतो ढसाढसा. स्वतःच्या ताटातला पहिला घास मुलीला भरवतो तेव्हा. म्हणूनच म्हणते बाप हे बापच असतो, बापाची बरोबरी कुणालाच करता येणार नाही. आता माझे मित्र पारसकर यांनी वराडी भाषेमधलं सुंदर कविता सादर केली. मला पण एक वराडी कवितेच्या 2-3 गाण्याच्या 2-3 ओळी आठवतात. तर मी पण प्रयत्न करतो वराडी भाषा सादर करण्याची. माया बापानं केला खर्च, माया बापानं केला खर्च, केलं लगन गावाच्या वरच. माया बापानं केला खर्च, केलं लगन गावाच्या वरच. माव नशीब निघालं फुटकं, माव नशीब निघालं फुटकं, मी त्याले काय करू. याच्या दौडीत नाही फुटका, कसा संसार करू. याच्या दौडीत नाही फुटका, कसा संसार करू. किती अंधन धामन दिला, किती अंधन धामन दिला, बाई काही खरं नाही झालं. मावा स्वप्न भांगून गेला, मावा स्वप्न भांगून गेला. माव टोक्स करे ना काम, सांगा मी जगू की मरू. याच्या दौडीत नाही फुटका, कसा संसार करू. याच्या दौडीत नाही फुटका, कसा संसार करू. धन्यवाद. खरंच मुलींना नवरा कसा जरी भेटला तरी ते गोडीनं गुलाबीनं संसार करतात. पिणारा खाणारा कसाही असो, आई वडिलांची इज्जत राखण्यासाठी, आणि जग जनार्दन तर असतंच ना मुलीला नाव ठेवणारं, त्या इज्जतीसाठी ती आई वडिलांच्या नांदते बरं का, कसाही नवरा असला तरी.
आणि त्या ताई तुम्ही जे म्हणता ते कसाही नवरा असला ना ते ठीक आहे, आईवडिलांच्या इज्जतीसाठी आपण जे करतो, पण स्वतःचं अस्तित्व आपल्याला पण असतं. अस्तित्व जपलं तर आज त्या मुलीचा आदर्श इतर मुलगी घेते, नाही तर मग तिच्या वेळेवर काय वेळ येते, शेवटी आत्महत्याची वेळ येते. असंही असा नवसाही संसार असा नाही की माणसाने थोडंफार आपल्यालाही आपलं अस्तित्व जपता आलं पाहिजे. संसारामध्ये ही नोकझोक असतेच, प्रेमामध्ये ही नोकझोक असतेच. तसंच एक प्रेमी एका प्रेमीवरती प्रेम करतोय तेव्हा ते काय म्हणतोय, मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी, मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पण ते जगताना तू मात्र सोबत असावी. मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पण ते जगताना तू मात्र सोबत असावी. मी स्वप्न पाहावं तुझ्यासाठी, पण त्या स्वप्नात तू मात्र यावं माझ्यासाठी. मी प्रेम वाटेवर उभा आहे, मी प्रेम वाटेवर उभा आहे तुझ्यासाठी, पण त्या वाटेवर तू मात्र थांबावं फक्त आणि फक्त माझ्यासाठी, फक्त आणि फक्त माझ्यासाठी. तसंच पुढील कवी माननीय कवी चंद्रकांत खोचरे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. धन्यवाद ताई. माझी पुढची कविता आहे बळीराजा. बळीराजा म्हटलं की आपल्याला आठवतं की शेतकरी कधी दुःखात कधी सुखात असतो. दुःखात असला तरी तो सर्वांच्यावरती प्रेम करतो आणि सुखात असल्यावर तरी अधिकच प्रेम करतो. आणि सर्वच मानवजातीवर प्रेम करणारा हा बळीराजा मी आज आपल्या पुढं सादर करतोय. माझी कविता, स्वरचित कविता बळीराजा. बळीराजाचं म्हणणं काय असते ते मी या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पावसाचे थेंब सारे, पावसाचे थेंब सारे, रानात माझ्या जिरावे. पावसाचे थेंब सारे, रानात माझ्या जिरावे. मी पेरलेल्या बियांना हळुवार कोंब फुटावे. पावसाचे थेंब सारे, रानात माझ्या जिरावे. मी पेरलेल्या बियांना हळुवार कोंब फुटावे. गर्द सारे रान माझे, गर्द सारे रान माझे, उभ्या पिकानेच डोलावे. गर्द सारे रान माझे, उभ्या पिकानेच डोलावे. निसर्गाने द्यावी, निसर्गाने साथ द्यावी, निसर्गाने साथ द्यावी. पीक सारे मीच खुडावे. जेव्हा पीक भरून येतं तेव्हा निसर्ग साथ दिल्यानंतर त्याला वाटतं की सगळं मीच खुडावं. निसर्गाने साथ द्यावी, पीक सारे मीच खुडावे. व्हावी रास रानात माझ्या, व्हावी रास रानात माझ्या, मीच वाऱ्यावर उठणावे. व्हावी रास रानात माझ्या, मीच वाऱ्यावर उपनावे. सोन्यासारखे दान माझ्या, नेहमीच पदरात पडावे. सोन्यासारखे दान माझ्या, नेहमीच पदरात पडावे. आणि साऱ्या भुकेल्या लेकरांना, आणि साऱ्या भुकेल्या लेकरांना मीच 2 घास भरवावे. साऱ्या भुकेल्या लेकरांना मीच 2 घास भरवावे. हेच पुण्य लाभावे मजला, हेच पुण्य लाभावे मजला. अन सारे माझे पांग फिटावे, अन सारे माझे पांग फिटावे. नमस्ते सर. खरंच सारेच माझे पांग फिटावे. ही काळी माती कष्ट करून पीक देते, भरपूर काही धान्य देऊन सगळ्यांचे पोटं भरते. म्हणूनच म्हणते माती हाच माझे देव आहे, माती हाच माझे देव आहे. शेती हाच माझे मंदिर आहे, शेती हेच माझे मंदिर आहे. घाम गाळून पिकवतो धान्य, घाम गाळून पिकवतो धान्य. शेतकरी असं माझं सौभाग्य आहे, शेतकरी असणं हेच माझं सौभाग्य आहे. तसंच पुढील कविवर्या रेखाताई दुसाने यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे प्रेम म्हणजे मालकी नव्हे तर मुक्ती. प्रेम म्हणजे मालकी नव्हे तर मुक्ती. प्रेम म्हणजे हातात हात घेणे नव्हे, प्रेम म्हणजे हातात हात घेणे नव्हे तर गरज पडता हात सोडून त्याच्या आनंदासाठी हसणे असते, त्याच्या आनंदासाठी हसणे असते. प्रेम म्हणजे तू माझा म्हणणे नव्हे, प्रेम म्हणजे तू माझा म्हणणे नव्हे तर तू आनंदात राहा,
ही मनापासून केलेली प्रार्थना असते. प्रेम म्हणजे बंधनाची साखळी नव्हे. प्रेम म्हणजे बंधनाची साखळी नव्हे, तर विश्वासाने उघडे आकाश असते जिथे प्रत्येकाला स्वतःच्या पंखांनी उडण्याचा अधिकार असतो. कधी प्रेम सोबत घालते, कधी प्रेम सोबत चालते, तर कधी दुरूनच साथ देते. कधी शब्दातच उमलते, तर कधी आठवणीत जगत राहते. राधेला कृष्ण कधी मिळालाही नाही, तरी तिच्या प्रेमाचा रंग आजही वृंदावनच्या वाऱ्यात दरवळतो आहे. कारण प्रेमाला मिळवणे आवश्यक नसते, मनात जपणे पुरेसे असते. ते सुखी असतात हीच माझी इच्छा, तू असत असलात हीच माझी पूजा. कारण प्रेम म्हणजे स्वतःसाठी कुणाला मिळवणे नव्हे, तर त्याला त्याचे आकाश देणे असते. आणि जर त्याच्या आनंदासाठी स्वतःचे दुःखही स्वीकारावे लागले, तरी दुःख ही प्रेमानेच एक सुंदर रूप असते. प्रेमाचे एक सुंदर रूप असते. धन्यवाद. खरंच प्रेम म्हणलं की सगळंच आलं. म्हणूनच म्हणते मनापासून प्रेम करणारा कधी वेडा नसतो. कारण ते वेड समजून घेण्यासाठी कधीतरी मनापासून प्रेम केलं पाहिजे. कधीतरी मनापासूनच प्रेम केलं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, एक आनो आणि जानो, एक आनो आणि जानो, दोघेही माझ्यासाठी आहेत प्राण, एक श्वासाप्रमाण, एक काळजाप्रमाण, एक श्वासाप्रमाण, एक काळजाप्रमाण, दोघींनाही असे घडवले अंगामध्ये जसे हिरे मोती जडिले, अंगामध्ये जसे हिरे मोती जडिले, दोघांमध्येही प्रेम असे घडिले जसे हिररांजाने केले, एक पाडीसाप्रमाणे, एक धाडीसाप्रमाण, एक पाडीसाप्रमाण, एक धाडीसाप्रमाण, एक पाडसाप्रमाण, एक धाडसाप्रमाण. खरंच प्रेम हे प्रेमच असतं. तुमचं काय आमचं काय सेमच असतं. पुढील कवी मनीषा बोटे यांना मी विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. माझ्या कवितेचे नाव आहे एक तरी झाड तू लाव माणसा. नको तोडूस मजला तू जाण माणसा, जीव माझ्यात आहे हे जाण माणसा. एक तरी झाड तू लाव माणसा, एक तरी झाड तू लाव माणसा. करवत तुझी माझ्याजवळ येते, तिच्याही डोळा पाणी वाहते. करवत तुझी माझ्याजवळ येते, तिच्याही डोळा पाणी वाहते. किती अज्ञानी आहेस तू माणसा, जीव माझ्यात आहेत हे जाण माणसा. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव माणसा. पाणी माझे हलतात लुकू लुकू, हवा येते कशी बघ झुकू झुकू. पाणी माझी हलतात लुकू लुकू, हवा येते कशी बघ झुकू झुकू.
सावली माझी आहे थंडगार, जीव माझ्यात आहे जान माणसा. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव माणसा. श्वास सुजला देण्यासाठी जीव माझा धडपडतो दिनराती. श्वास तुझला देण्यासाठी जीव माझा धडपडतो दिनराती. फळे माझी गोड गोड चाक माणसा, जीव माझ्यात आहे हे जाण माणसा. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव माणसा. वंदन तुझला ठाई ठाई, धरतीवर भरू दे हरित क्रांती. वंदन तुझला ठाई ठाई, धरतीवर भरू दे हरित क्रांती. आरोग्य तुझे जोपास माणसा, जीव माझ्यात आहे जाण माणसा. एक तरी झाड लाव माणसा, जीव माझ्यात आहे जाण माणसा. एक तरी झाड लाव माणसा. धन्यवाद. एक तरी झाड लाव माणसा. खरंच झाडे आहे तर सगळं काही आहे. हवामान शुद्ध होतं, वारं येतं. खरंच झाडे लावले पाहिजेत. प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा, पाणी घाला, पाणी वाचवा. कुठेही जाऊ नका, पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.